1,57,000 लोक गेली हो महाराष्ट्रात, त्यांच्यामुळे काय उपाय नाही, वॅक्सिन नाही, हे नाही, ते नाही, स्टाफ नाही, डॉक्टर नाही, भयाव परिस्थिती महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाची होती. आपला बोलायचा अधिकार तरी आहे, बाजूला म्हणा एखादा सेक्रेटरी ठेव आणि विचार बोल, त्याशी नाही काय. किती वर्ष आली देशाला स्वतंत्र हिरक महोत्सव काय, हे असतो तर कानाखाली चढवली असा, हे असतो तर कानाखाली चढवली असा, हे असतो तर कानाखाली चढवली असा. मी कुठलाही गुन्हा केलेला नाही, केलेला नाही. तुम्ही तपासून बघा आणि मग आपापल्या टीव्हीवर दाखवा, नाही तर माझी केस दाखल हो तुमच्या विरोधात. गुन्हा नसताना पथक निघालाय, अटक होणार का, नॉर्मल माणूस वाटला काय तुम्हाला? कोणाचं म्हणणं आहे? शिवसेनेचं. शिवसेना कोण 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 नाव सांगा ना, काय उगाच कोणाचं नाव सांगा. शिवसेना कोण? शिवसेना कोण? एखाद्याचं नाव सांगले त्याचं सांगा. सुधाकर बडगुजर कोण? बडगुजर मी ओळखत. एकाने बोला एकावडे, तू असं कोणाच्या आणि माझी बदनामी करायला जर घेतली तर माझा गुन्हा त्याच्या अगोदर दाखल होईल तुमच्या. राणे साहेब आपके पासून मी पाहतोय टीव्ही, एबीपी माझा आणि टीव्ही नाही सारखं, तेच हे निघालंय ते निघाल, काय वाटलंय तुम्हाला? एक मिनट गाडी बुडा नीचे. तुमचा आणि नारायण राणेंचा काही संवाद झाला काय? काय सांगायला तुला अजून काही बोलणं झालेलं नाही, पण आता मी जाऊन त्यांच्याशी बोलतो. मोबाईल काढी महासंचालकांसोबत काही बोलणं झालेलं आहे का? अजून त्याबाबत काही आपण देणार नाही आपल्याला, पण काय असेल तर करतो. पोलिसांकडून काय सूचना तुम्हाला आलेल्या आहेत? गृहमंत्र्यांसोबत गृहमंत्र्यांसोबत तुमचं बोलणं झालं? सद्यस्थिती काय असतात? गृहमंत्र्यांसोबत बोलणं झालं सद्यस्थितीमध्ये? आता लगेच काही सांगता येणार नाही, पण काही झालं अपडेट आपल्याला कार्यालयामधून तुम्हाला काही फोन आलेला आहे का? कारण की कॅबिनेट मंत्री असताना संवाद साधला. आजच्या प्रदूषणाच्या संदर्भाने मी त्यांच्याशी संवाद मागवला होता, पुढचं काय आहे त्या अनुषंगाने
सर तशी परिस्थिती आहे का? इतके काही सांगता येणार नाही, पहिले मी बोलतो त्यांच्याशी, नंतर काय असेल ते आपण बोलू सर.